नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत हे अतिशय सुंदर आणि सोपं लिलीच्या फुलांचे लटकन. चला तर याला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. फुलासाठी मी हा रंग वापरणार आहे. याऐवजी तुम्ही कोणताही रंग वापरला तरीही चालेल. त्यानंतर पानांसाठी मी हा हिरवा रंग वापरणार आहे. फुलांमधल्या परागकणासाठी मी हा पिवळा रंग वापरणार आहे. त्यानंतर हे 3 mm चं क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सर्वात आधी फूल बनवायला घेऊया. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. यावरती 3 चेन करूया. 1 2 3 चेन झाल्या. यानंतर या लूपमध्ये आता 16 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. हा 1 2 3 करून घेऊया. 16 डबल क्रोशे झालेले आहेत. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया आणि या पहिल्या डबल क्रोशेवरती स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर यावर 6 चेन करूया. 1 2 3 4 5 आणि 6 चेन केल्या. यानंतर वरतून तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर पुन्हा याच लूपमध्ये 2 डबल क्रोशे करूया. तर हा एक आणि हा पुन्हा त्याच लूपमध्ये दुसरा डबल क्रोशे. आता या पुढच्या लूपमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूपमध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. याप्रमाणे दुसऱ्या राऊंडला 32 डबल क्रोशे तयार होतील. पहिल्या 3 चेन या मोजायच्या नाहीयेत. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय मी. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता या दोन्ही धाग्यांना मागच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. आता हे फुलातले हे परागकण बनवून घेऊया. तर त्यासाठी हा पिवळा धागा घ्यायचा आहे. स्लिप नॉट करूया. यानंतर 12 चेन करूया. 1 2 3 4 12 चेन केल्या. यानंतर दुसऱ्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच. असं आपल्याला 4 वेळेस करायचे. 4 स्लिप स्टिच करायचे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच. 3 झाले. अजून एक करूया आणि हे 4 स्लिप स्टिच झाल्या. यानंतर पुढच्या प्रत्येक लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे. एक 7 सिंगल क्रोशे तयार होतील. 2 3 4 5 6 आणि शेवटच्या लूपमध्ये 7
7 सिंगल क्रोशे झाले. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर या 2 धाग्यांना इथे गाठ मारून घेऊया व्यवस्थित. यांनाही व्यवस्थित मागच्या बाजूने फिनिशिंग करून घेऊया. यानंतर या टोकाच्या बरोबर विरुद्ध दिशेला हा जोडायचा आहे. तर जो सिंगल क्रोशेचा पार्ट आहे तो खाली करायचा आहे आणि याप्रमाणे इथे चिकटवलं तरीही चालेल, मी शिवून घेणार आहे. तर धागा घेऊया आणि याला जोडायला सुरुवात करूया. इथे व्यवस्थित हे पराक्कम जोडून घेऊया. साधारण 2 ते 3 चैन वरपर्यंत जोडायचा आहे. तर इथे मी इथे 2 फुलं तयार करून घेतलेली आहेत. यानंतर या फुलांचं देठ बनवायला घेऊया. हिरवा धागा घेतलाय मी. एक फूल घेऊया आणि इथे मी धागा अडकून घेतलाय. यावरती 36 चैन करूया. 1 2 3 4 5 36 चैन केल्यात मी. यानंतर दुसऱ्या टोकाला फूल जोडून घेऊया. इथे स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करूया. आता या दोन्ही धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. याप्रमाणे ही आपली 2 फुलं तयार झालेली आहेत. यानंतर पान बनवायला शिकूया. तर सर्वात आधी स्लिप स्टिच करूया. यावरती 20 चेन करूया. 1 2 3 4 5 करून घेऊया. 20 चैन केल्या. यानंतर दुसऱ्या चैन मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये आता पुढच्या 5 लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करूया. टोटल आपले 5 डबल क्रोशे तयार होतील. एक झाला, 2 3 4 आणि 5 डबल क्रोशे झाले. यानंतर पुढच्या लूप मध्ये आता एक हाफ डबल क्रोशे करूया. यानंतर पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. यानंतर एक चेन करूया. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची. पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक हाफ डबल क्रोशे. आता पुढच्या 5 लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करून घेऊया. 5 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 4 आणि 5. 5 डबल क्रोशे झाले. यानंतर पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. त्याच्या पुढच्या लूप मध्ये शेवटच्या एक सिंगल क्रोशे करूया. ही आपल्या पानाची एक बाजू तयार झाली आहे. आता हे परत या बाजूने विणून घ्यायचं आहे. पुन्हा या पहिल्या लूप मध्ये इथे सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे पुन्हा.
या पुढच्या 5 डबल क्रोशेवरती 5 डबल क्रोशे करूया. यानंतर हाफ डबल क्रोशेवरती हाफ डबल क्रोशे. यानंतर पुढच्या सिंगल क्रोशेवरती एक सिंगल क्रोशे. पुन्हा एक चेन, वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची. पुढच्या लूप मध्ये पुन्हा सिंगल क्रोशेवरती सिंगल क्रोशे. याप्रमाणे पुढचं पान तयार करून घेऊया. हाफ डबल क्रोशेवरती हाफ डबल क्रोशे आणि 5 डबल क्रोशे, पुन्हा हाफ डबल क्रोशे आणि एक सिंगल क्रोशे. याप्रमाणे हे आपलं मोठं पान तयार होईल. यानंतर शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर या दोन्ही कडच्या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. यानंतर हे पानाला जोडून घेऊया. आणि हे अशा प्रकारे इथे आपलं लिली फुलाचं बॅकचाम तयार झालेलं आहे. तर ही फुलं आपण बॅकचाम म्हणूनही वापरू शकतो किंवा हे अशा प्रकारे किचन म्हणूनही वापरता येईल. आणि याप्रमाणे बो बनवला तर तो केसांमध्ये अजूनच खुलून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.